मला फाशी झालीच पाहिजे. नाना तुम्हाला फाशी झालीच पाहिजे. पालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. पालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. सर्वांनी आवाज द्या, या पालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. पालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. नाना तुम्हाला फाशी झालीच पाहिजे. नाना तुम्हाला फाशी झालीच पाहिजे. पालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. पालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. या आरोपीला फाशी झालीच पाहिजे. या आरोपीला फाशी झालीच पाहिजे. पालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. चिमरुडीला न्याय मिळालाच पाहिजे. या पालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. पालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गावात एक दुर्दैवी घटना घडली. एका 7 वर्षाने त्याला फाशी झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजांच्या पाटलांनी स्त्रीवर अत्याचार केला म्हणून घरामध्ये सण असतानाही त्याला त्याचे दोन त्याचा एक हात व त्याचे पाय कलम केले होते, तसे त्याचे हात पाय कलम केले पाहिजे. राजे त्यांना कधीच फाशी देत नव्हते, कारण हात पाय कलम केल्यानंतर त्याला जी जाणीव होते दुःखाची, ती जाणीव ज्या स्त्रीला झाली ती जाणीव त्या नराधामाला झालीच पाहिजे. त्यामुळे राजा आपले त्यांचे हात पाय कलम करत होते, तसेच याला त्याचे हात पाय कलम करून त्याचा चौरंग केला पाहिजे. जरा शांतता राखा प्लीज. दोन मिनिटं थांबला फाशी लवकरात लवकर झाली पाहिजे. आज का समाजामध्ये एकही मुलगी सेफ नाहीये. त्या नराधमाला लवकरात लवकर फाशी करा आणि त्याच्याही आईला अशीच त्याच्यासाठी शिक्षा द्या. सेम त्यालाही तसंच मारलं पाहिजे आणि त्यालाही नालायकाला त्याच्यापेक्षा जास्त शिक्षा पाहिली पाहिजे. नराधमाला 15 दिवसाच्या आत नाही 15 दिवसात नाही आजच झाली पाहिजे. नराधमाला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. आमच्या गावात आमच्या शेजारी घरा शेजारी राहिलाय ती पोरगी, ती बाई पण त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. तो दिवसभर परवा दिवशी पेलेला होता, अख्ख्या दिवसभर 2 वाजल्यापासून तो गायब होता आणि आईने घटना झाली आहे कुथुरणीमध्ये. कशा पद्धतीने तुम्ही आता इथे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याच्याबरोबर त्याच्या आईला पण झाली पाहिजे, कारण त्याच्या आईने त्याला साथ दिलेली आहे आणि त्याने त्याच्या आईला पण अशी तळ पडून मिली पाहिजे दोघं पण. आणि त्याला आमच्या गावामध्ये शिक्षा झाली पाहिजे, कारण कोणताही मुलगा प्रत्येक मुलीकडे बघताना त्याची आठवण झाली पाहिजे त्याला आणि त्याला शिक्षा झालीच पाहिजे. आमच्या ताब्यात त्याला आम्हाला त्याला आम्ही स्वतः जाळू शकतो. आम्हाला त्याच्या आम्हाला शिक्षा द्यायची त्याला तर दिलेली, कारण आमच्यासारखं आमच्या लहान मुलीला यांची कुचुरण्या गावातील सर्वांनी आवाज द्या, या पालिकेला न्याय पालिकेला न्याय नाना तुम्हाला फाशी नाना तुम्हाला फाशी पालिकेला न्याय पालिकेला न्याय पालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. चिमरुडीला न्याय मिळालाच पाहिजे. या पालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. पालिकेला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.